हे सगळे पार्ट टाइम वाले. अळंबीची भाजी तयार झाली आहे. तर मित्रांनो, आपण जी अळमी आणलो ती आपल्या घाडेगावकरांनी दिल्याने ही बघा अशी असत प्युअर अळंबी, एकदम भारी. कोकणच्या जंगलातील सगळ्यात महाग भाजी महाग. आणि मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी मी चाललो आहे गोठणे गावात. तर तिकडे आपले एक यूट्यूबर मित्र असत महादेव घाडेगावकर. तर त्यांनी गेल्या वर्षी आपल्याला सांगितलेल्याने की अळमी देतलं आहे आणि आज मला ते कॉल केल्याने की अळंबी ठेवलं आहे, ती येऊन घेऊन जावा. तर चला मी जातो आहे तिकडे. तर त्यांच्यासाठी आपण एक गिफ्ट पण घेतलं, आपण त्यांना द्यायचा. गिफ्ट म्हणजे आपण जे ट्रॅप बनवतो त्याच्यातलं एक ट्रॅप त्यांच्यासाठी मी घेतलं आहे. तो पण जाता जाता देताला मी बोललेलं आहे त्यांना की ट्रॅप देतो तुला. तर चला आणि जाऊया. कारण मी पहिल्यांदाच त्यांच्याकडे जाते आणि आत्ता असं आहे मी आमच्या इकडे कालावर पुलावर. तर जाऊया, बघूया. ट्रॅप आपण त्यांना देऊ घेतलं आणि बघा आमच्या इकडे बघा असं भारी वाटतं आहे. असं आपला कालावल पूल जबरदस्त वाटतं. हवा पण कसली सुटली आहे. ही नदी गेली अशी वरती, गड नदी आतमध्ये या साईडला गेली, या साईडला ती आमच्या इकडे गेली आणि इकडे तळाशील तोंडवळी. एक मित्र मिळाला आहे अक्षय कांबळे. बाबू कसं आहेस? बाबूमुळे मी एक व्हिडिओ केलेला ते पागायचा, समुद्रात जे फेसावर पाकतात ना, तो व्हिडिओ माझा खूप चाललेला आणि त्याला सबस्क्रायबर वगैरे पण मला भरपूर आले. तर थँक्यू. बाकी कसं चाललंय? मजेत. तू काहीतरी ते केळीचं वगैरे हे केलंय ना? आता हळद लावली. ठीक आहे, नक्की नक्की एकदा करूया व्हिडिओ. हां, येईन तुझे. कुठे येते? पळसममध्ये. पळसमला. नक्की. तर मी आता चाललो आहे गोठण्यात आपल्या एका मित्राजवळ. हां, चल मग. येऊन पोचलो आता घाडेगावकरांच्या घरी. मी त्यांचं गाव असं खाली तिकडे गाडी लावलं आहे आणि आता म्हटलं घरी जाऊया. काय रे, धरूचंच नाही ना, तो धरूचं नाही ना, व्हिडिओ करते. हे आपले एक मित्र महादेव घाडेगावकर, त्यांचं पण एक यूट्यूब चॅनल असा. चॅनलचं नाव काय तुमच्या? महादेव घाडेगावकर. महादेव घाडेगाव. आणि काय कंटेंट असतात? काय आम्ही काम मोलमजुरी करता होता असता सगळा. ओके, चांगली गोष्ट आहे. ईदभर पोटासाठी सगळी जी खटापट करता. ईदभर पोटासाठी 4 ईद मोलमजुरी. नारळाच्या झाडावरती नारळ काढणे, धोकादायक झाडा तोडणे, ओके. काही कोणतं संडाचं खड्डो मारणे, म्हणजे कुठे पण असला तरी करतास ना ही कामं? मोलमजुरी सगळा. नंबर काय तुमचं? नंबर नको देऊ. लोक दर काम गावतं नंबर. गावातला आठवत नाही आमका. आपण ना बाहेरची घ्यायची कामं, मोठी मोठी कामं घ्यायची. गावातला नाही केला असता परत गावातली गाडी घालते. मग काय गावातले काय रोजचे असतात. कोणता असतात तर संपर्क करा, ह्यांकाच संपर्क करा. नको नको, तुमचा नंबर द्यावा. नंबर नको. नंबर माका संपर्क करू गेले तर मी फोनच उचलूच नाही कोणतं, सगळ्यांका माहित आहे. मेसेज टाका इन्स्टाला किंवा युट्यूबला. ओके ओके, हां चालेल. दिला तर परत प्रॉब्लेम होता. ओके, हां. म्हणजे पर्सनली त्यांना युट्यूबवर किंवा इंस्टावर मेसेज टाकू शकतात. इंस्टा हँडल पण काय तुमचं आता? महादेव गाडी. महादेव घाडेगावकर. ओके, चला. थँक्यू. तर मित्रांनो, हे बघा ही असली अळंबी, एकदम भारी. कोकणच्या जंगलातील सगळ्यात महाग भाजी, महाग रानाची. आणि आमचे मित्र सचिन साळकर खास मालवण वरतून इलेले असतात. मालवण हडी गावातून. एका गेल्या वर्षी मी तुमका बोललेलं आहे ना की मका द्यावा, आणि या वर्षी तुम्ही माझ्यासाठी ती अवेलेबल करा. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कोणाक मिळत नाही त्यांना ही नक्कीच देवची. नक्कीच आमच्याकडे हे काय भेटणार नाही असा. मिळत नाही. हा, आमच्याकडे मासे कुर्ले सगळा गावता. ह्या सहसा कोणाक गावात नाही, म्हणून मी तुमका बोललोय ना गेल्या वर्षी की मका ह्याच्यातली बघा. गावात नाही त्याका आम्ही नक्कीच देतो. त्याच्यामुळे जे का गावात नाही त्या का त्याचा महत्व. एकदम प्युअर माल असा. हा, हे काय कळता नाही का, एकदम प्युअर माल. एकदम प्युअर. सहसाही कोणाक गावात नाही. तुम्ही आधी एवढी मेहनत करून आणलात ना, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. एका भरपूर मेहनत असते. हो माहित. 3 दिवस पाठलागर होते. थँक्यू. आता माझ्यासाठी एवढा केलात ना, तर माझ्याकडून तुमका आपलं एक प्रोडक्ट ट्रॅप
खेकड्याचं पिंजरा आणलेलो ओके हे तुमच्यासाठी गिफ्ट माझ्याकडून गिफ्ट म्हणून दिलेला आता. ओके. याच्यात कुर्ले पकडूचे असतात. मी तुमका मागे बोललेलं आहे कधी पण यावा आणि घेऊन जावा. धन्यवाद तुमचे. ओके धन्यवाद. काय आपला प्रोडक्टच आहे ना आता काय टेन्शन नाही. पिंजरा आणि आमचा नक्की दिलेला नक्की असा. कुर्ले धरा मस्तपैकी त्याच्यात Yes. तुमच्या पुरते खाऊ पुरते गावले तरी खूप झाले Yes, बरोबर yes, ना yes. हां धन्यवाद धन्यवाद. ओके आणि थँक्यू हे दिल्याबद्दल. यावा आमचा एक व्हिडिओ करूया आम्हाला. ओके मस्त मस्त हा निघतो आम्ही. खूप खूप धन्यवाद हा, हे हा. दिल्याबद्दल महत्वाची वस्तू. यस ओके चला चौकात चला. बाय. आणि येवा वहिनी चला निघतो आम्ही आणि येवा आमच्याकडे गणपतीत सगळ्यांनी नक्की नक्की येवा नेऊया तुमका पुढे. मस्त एक दोन प्रकारची रेसिपी करा. हो हो मग आता घरी माहिती झाली या आई बायको त्यामुळे ती चांगली धुवा करते. मता चांगली धुवू. ओके ओके नाही धुतलाच नाही ना तर प्रॉब्लेम होऊ ठीक आहे शकतो. ठीक आहे. आता रेसिपीचा व्हिडिओ हेच होतो लो. हा रेसिपी करा मस्त एकदम करा. ओके चला चला चला. तर मित्रांनो आपण जी अळमी आणलं ही आपल्या गाडी गावकऱ्यांनी दिल्याने ही बघा अशी असत प्युअर अशी बघा मस्त असत. आणि याची आपण काय करता होता त्याची माशाच्या साराची चटणी घालू पाहिजे. चटणी नको भाजी करूची आहे, बुर्जी सारखी. भाजी घालू करूची नुसती तर कांदो खोबरा मग दाखवूया. मसालो प्युअर असं ते अशी मस्त आहे. ही बरी आहे ती फ्रिजात म्हणून ती फुलली ती. सगळी घालू काही चांगली होती ती सगळी फुललेली अशी नाही होती नाही होती. नंतर फुलले. तर हे आता आम्ही आता हे धुवून घेतो तर ना ही धुऊ काही दोनदा 2-3 वेळा साप अशी धुवून घेऊ काही. अशी चोळून चोळून त्याची बुळबुळ जाऊ काही. बुळबुळीत असतं. ठेव. ते आता ही सगळी अशी एक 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 पूर्ण काय होता लागतात. त्याचा काय डेट बीट काय काढूचं असतं काय नाही डेट बीट काढायचं नसतं. अख्ख्याच घ्यायचं असतं ना. आता काढतं की ते धुपणार नाही. तर बघा हे असे साप अशी धुवून घ्यायची आहेत. आता ही धुवून घेऊन देत नंतर त्याच्यासाठी काय काय वापरतात तर मी तुमका दाखवतोय. आपल्याला त्याची बनवची आहे बुर्जी टाईप अशी भाजी. तर ही आता धुवून घेतात ना. हा ही धुवून 2-3 वेळा धुऊ काही. अच्छा अशी शाप चोळून चोळून हां माती राहता नाही. ओके. तर मग तो धुवून घे तो सर मग बाकीचा मग दाखवूया. यात अशी बारीक करून घ्यायची बारीक करून घ्यायची. आणि त्याचा मसाला घालायचो खोबरा घालायचो कांदो घालायचो. आता मग काय तर आधी ती बारीक इतकी बारीक करायची ना. हा म्हणजे भाजी करतात बारीक तशीच बारीक करायची. तशीच करायची. बघा इथे आपलं काम चालू आहे युद्ध पातळीवर. या साईडला हे पार्ट टाइम वाले सगळे. विशाल येता सध्या मदत करू मग पार्ट टाइम संध्याकाळचं येतात 2-3 तास. आणि विशालचं पण चॅनल आहे काय नाव विशाल साळकर ब्लॉग. सगळे कुर्लेच दिसतले सध्या तरी. सध्या तरी सगळे कुर्लेच गाव दिसतले. कुर्ल्याचं सीझन त्यांनी ओढूनच काढला ना. गणपती तागत सध्या नुसतेच कुर्ले दिसतले. तर नक्की विशालचं पण चॅनल बघा. कुर्ले भरपूर दिसतले तुमका. आणि कुर्ले जर हवे असतील तर विशालला कॉन्टॅक्ट करा. नंबर काय रे तुझो 7498144007. ओके. जर हवे असतील तर आधी 2 दिवस तरी सांगा. आणि अचानक खाऊचे वाटले तर आम्ही ठेवलेले होतो काय ऍडजस्ट करून ॲडजस्ट करून देतो मग. पण तो कुर्ल्या हवे असतील तर नक्की विशालला कॉन्टॅक्ट करा. आधी माका करास पण आता विशालला करा कारण मी सध्या कुर्ल्याक जाणे नाही. माखाव खाऊ होय तर ह्याच्याकडनंच मागान घेऊचे लागतोच तांबे ना. चला आता ही सगळी भाजी कापून घेतली आणि त्याच्यानंतर आतमध्ये काय काय घालूचा तर आपण तुमका नंतर दाखवतोय. तर मित्रांनो हे बघा आपली अळंबी कापून झाली बारीक करून. आणि आता त्याच्यात काय काय घालायचा. तो कांदो घालतोय. हां कांदे किती घेतला आता इतक्या अळंब्यांका. हे बघा 4 घेतलं. 4 कांदे आणि काय खोबरा खोबरा थोडासा आणि कोकम मसालो आणि मसालो मीठ
मीठ ओके. तर आता हे कांदे बारीक करून घेतला ना, जसं आपण बुर्जीक करतो तसं. हो ना, लांब बारीक करतला का असे चौकोनी? ओके ओके. चिर चिर हां ओके ओके. तू चिर, माझ्या डोळ्यात जमतलो तसं चिरतो काय तो. हां असं ना. हां ठेव बाबा, असं बघून घ्यावा एकदम बारीक. ठेवच्या आधी मी आपलं बाजू जातो येतो. तर एका कांदे बिंदू चिरून घेऊन देत, खोबरा बिबरा किसून घेऊन देत, मग दाखवतोय. तर मित्रांनो आपलं आता आहे बघा, कांदो बारीक करून झाला आणि काय या खोबरा, एवढा खोबरा घेतला, मसालो, कोकम आणि ही अळंबी. तर आता पहिला काय करतलं? तेल टाकतलं. तेल टाकतलं. कांदा चांगलं भाजून घेतलं. ओके. तर तेल टाकलं ना, आणि तेल तापलं किंवा कांदो भाजून घ्यायचा. चला तर आता पहिलं कांदो सगळं. हो तेवढी हा ना. तर पूर्ण भाजून घ्यायचं ना, लाल होईपर्यंत. थोडंसं म्हणजे असं एवढं लाल पण नाही, म्हणजे भाजीत जसं करतो ओके. हो फक्त एक नुसतो बसा घेता. हो वायफायसाठी काम काय करणार नाही हो. हे करतो त्यांच्याकडे बोलत राहता ना रे विघ्नेश. हां हे सगळे पार्ट टाईमवाले बरोबर. फोटोग्राफर हा हो. हां त्या बरोबर. काय काय तो? हां ओके. अरे बघा एवढी कोकमा घालायची. 10-12 होता ना, 10 एक आंबट जरा म्हणजे. हां जरा आंबट लागावं. त्या दिवशीची मस्त झाली ना. आणि आता कांदा भाजलो, तर आता मसालो घालून आमचो घरगुती मसालो, भाजको मसालो. मसाला पण भाजून घ्यायचा. इथे पाणी घालूच असतं का? नाही पाणी नाही घालायचं. नाही, एका पाणी सुटतं नाही. ओके ओके. हां बसलं लाल लाल भडक केला खाऊचे ना आम्ही एवढं लाल लाल. लागत नको तेवढं एवढं आहे का. बघूया चालतं. किती वेळ लावायचा झाला. झाला. आता हे आता ती अळंबी घालते. मग वाटतं ती कायली भर तरी वाटतं. हो आळत तरी बघा थोड्या वेळ. त्याचं पाणी सुटतावून त्याच्यात पाणी घालायचं ना. आणि खोबरा शेवट ना. हो नंतर शेवटी. लास्ट. हो आता हे ढवळून घेतो का? हो त्याच्यामध्ये ढवळून घ्यायचं. ढाकणं ठेवाय का? हो थोडं. म्हणजे पालेभाजी करतात तसं. हां सुकी भाजी कशी करतो आपण कांद्याची बुर्जी वगैरे. हां आता पूर्ण असा ढवळून घ्यायचा आहे. कोकमा शेवट. हो घालतले थोडा वेळ आधी ढवळून घ्यायचं. तर बघा अशी ढवळून घेतल्या आणि आता त्याच्यात मीठ टाकायचं ना. ओके. तर मीठ चवीनुसार. ही आळतली आहे म्हणून आपण थोडं आधी 1 चमचा टाकूया. ओके. जास्त असली तरी ती आळतली ना. हां 1 चमचा मीठ टाकल्यानं आणि 8-10 कोकमा आणि त्याच्यात झाकण ठेवतात. खोबरा शेवट ना. हो अशी ढवळून घेतो का.
खोबरा शेवटी घालतो आता याच्यावर झाकण ठेवताला. तर आता हा रे भरला आता. हो. अरे त्यात पाणी घातलेलंच नाही आता ते पाणी सुटलं बघितले त्या सगळं पाणी आटाक व्हाया ना काय भाजी तयार तर तोंडात पाणी सुटलं. तर आता शिजन देते तर डायरेक्ट आता खाऊनच दाखवतोय कशी लागते ते बरोबर. चला बघा अजून पण पाणी तितक्याचं आटणार नाही ना. आता काय खोबरा घालताल घालते शिजत नाही तेवढं थोडं. खोबरा घालून घ्यायचा. आता थोडं वेळ शिजला काय पाणी सुटला की जेव घ्यायचा ना. ओके ढवळीत रवाचं लागतं नाही तर लागायचं. चला तू आहे ढवळीत राहू. तरी बघा आपली अळंबीची भाजी तयार झाली आहे. मस्तपैकी पाणी शाप सुकला आणि आता खाऊन बघायची कशी झाली ती. तर मित्रांनो हे बघा आपली अळंबीची भाजी तयार झाली आहे. जे जाऊन खातात होया पावाबरोबर खातात. कशी लागली विघ्नेश? नक्की उगा सांगा नको व्हिडिओ दिसतास म्हणून बरी लागली. बाबू कशी लागली नक्की याच्यापासून खरं बोलता ना हो. कशी लागली गे? ही सृष्टीची आई अगडे बघ. हां ही सृष्टीची आई चेडवाच्या बाजूक बसून जेवतात. बरी आहे ना अळम्याची भाजी? तू खा गो. तुम्ही खावा आधी. मी नाही तू खा. तू खाल्लंस काय मी समाधानी. तू खाल्लं गे? बायको सांगत ते पूर्वतीच्या खाऊन बघ. बरी आहे त्या दिवशी सारखी आहे त्या दिवशी भारी. तू खाल्लं? बरीच लागतं. आता मी खाऊन बघतोय. हे दोघजण तावच मारले नाही. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला ओके